मार्च पासून कोरोना महामारीचं संकट आणि देशाला ग्रासलेलं आहे आणि या संकटाच्या काळात सर्वसामान्य जनतेला दिलासा देण्याऐवजी त्यांच्याकडून वसुली केली जात आहे। बेरोजगारी वाढलेली आहे एकीकडे, हाताला काम नाहीये, दाम नाहीये, वेतन नाहीये, आणि तरीही अशा परिस्थितीत वीज ग्राहकावर जास्त बोजा टाकला जात आहे। नुसतं बिल नाही, बिल तर आवाच्या सवा आलेच गेल्या 7 महिन्यात, परंतु त्याच्यावरचं व्याज, व्याजावरचं चक्रवाढ व्याज या पद्धतीने वसुली केली जात आहे। ग्रामीण भागातील शेतकऱ्यांनी कोटेशन भरूनही त्यांना ते वीज देण्यात आलेली नाही आहे आणि म्हणून या वीज ग्राहकावरच्या संकटाच्या विरोधात आज राज्यभर जे आंदोलन होत आहे, वीज ग्राहक संघटना आणि डावी लोकशाही आघाडी यांच्या वतीनं त्याचा भाग म्हणून आज आम्ही इथे आंदोलन करत आहोत।